हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू यूट्यूब चॅनल नॉलेजक। जर तुम्ही MHT-CET 2021साठी ॲस्पिरंट असाल किंवा महाराष्ट्रामधील अदर CETचे ॲस्पिरंट असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ इम्पॉर्टंट होणार आहे। कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या MHT-CETच्या एक्झाम डेट आणि रजिस्ट्रेशन डेट्स कधी अनाऊन्स होतील। तर तुम्ही बघू शकता, जसं तुम्ही पोर्टलवरती याल MHT-CET 2021साठी तर तुम्हाला एक नोटीस दिलेली आहे शॉर्ट टेंडर म्हणून। तर प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, या नोटीसबद्दल एक्सप्लेन केलं होतं। पण आज मी तुम्हाला तुमचे जे एक्झाम डेट आणि रजिस्ट्रेशन डेट्स आहेत तर हे कधी अनाऊन्स होतील, कोणती डेट असेल डेट्स अनाऊन्स करायची, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे। तर तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला एक इथं पॅरा दिलेला आहे, ऑन बोर्डिंग एजन्सी ऑफ कंडक्शन ऑफ कॉमन एंट्रन्स टेस्ट। आणि इथं सर्व जे कोर्सेस आहेत महाराष्ट्रामधील CET कंडक्ट करत असतात, तर अलॉंग विथ MHT-CET 2021 ॲग्रीसाठी असो, आर्ट, ॲग्रिकल्चर, मेडिकल, अलाइड हेल्थ, टेक्निकल, तर या सर्व कोर्सेसच्या CET तर त्याबद्दलची डेट आहे। तर तुम्ही इथं बघू शकता ते डेट काय असणार आहे। तर इथं तुम्हाला नोटीस डिटेल दिलेली आहे, तुम्ही बघू शकता। इथं तुम्हाला दिलेलं आहे कमर्शियल बिड ओपनिंग डेट अँड टायमिंग 22 एप्रिल 2021। तर 22 एप्रिल म्हणजेच की ही क्लोजिंग डेट आहे आणि तुम्हाला 22 एप्रिल नंतर तुमची जी एक्झाम डेट आणि रजिस्ट्रेशन फॉर्म कधीसुद्धा बघायला मिळू शकतात। म्हणजे 22 एप्रिल नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन डेट्स आणि एक्झाम डेट बघायला नक्की मिळणार। तर थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स अँड सबस्क्राईब माय चॅनल फॉर गेटिंग